नमस्कार. आज आपण पाहूया वसुबारस म्हणजेच गोवत्स द्वादशीबद्दल माहिती. अश्विन वद्य द्वादशीला वसुबारस किंवा गोवत्स द्वादशी असे म्हणतात. वसु म्हणजे द्रव्य, द्रव्य म्हणजे धन, बारस म्हणजे 12वी तिथी. गोवत्स म्हणजे गायीचे वासरू म्हणजेच वासरासह गायीचे म्हणजे गोधनाचे पूजन करणे होय. भारताची संस्कृती कृषीप्रधान असल्याने कृषीसाठी म्हणजे शेतीसाठी गाय, बैल म्हणजेच गोवंश हा प्राचीन संस्कृतीतील अतिशय महत्त्वाचा घटक मानलेला आहे. गोधनाची पूजा केली की प्रपंचात संपन्नता येते व धनधान्याची समृद्धी होते. समुद्रमंथनातून 5 कामधेनू उत्पन्न झाल्या अशी कथा आहे. त्यातल्या नंदा नावाच्या धेनूला उद्देशून हे व्रत आहे. या दिवसापासून दीपावलीला सुरुवात होते. अंगणात रांगोळी काढतात व सायंकाळी वासरासह गायीची पूजा करतात. सुवासिनीबाई गाय वासराच्या पायावर पाणी घालून त्यांना हळद कुंकू लावून फुले व अक्षता वाहून गाय वासराच्या गळ्यात फुलांची माळ घालते व निरांजन ओवाळून केळीच्या पानावर वरण भात पुरणपोळी हा नैवेद्य दाखवते. या दिवशी गायीचे दूध व दुधाचे पदार्थ वर्ज्य करतात. घरात लक्ष्मीचे आगमन व्हावे या हेतूने या दिवशी सवत्स धेनूची पूजा करण्याची पद्धत आहे. स्त्रियांचा उपवास असतो व या दिवशी गहू मूग खात नाहीत. बाजरीची भाकरी व गवारीच्या शेंगाची भाजी खाऊन उपवास सोडतात. घरात सुख शांती ऐश्वर्य लाभावे व सर्वांना चांगले आरोग्य प्राप्त व्हावे म्हणून हा सण साजरा केला जातो.